नगर परिषद अंतर्गत जी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली, तर याची अंतिम रिस्पॉन्स शीट उमेदवारांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात आली आहे। तर या रिस्पॉन्स शीटमध्ये गुण पाहायचेच आहेत, तर यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब तुम्ही या परिपत्रकामध्ये पाहू शकता। तर या एकूण ऑनलाईन परीक्षेमध्ये पाहू शकता की 120 गुणांचा मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयांचा एक पेपर घेण्यात आला होता। तसेच पेपर क्रमांक 2 हा संबंधित संवर्गासाठी आवश्यक असणारे विशेष ज्ञान व विशेष ज्ञानाशी संबंधित 80 गुण, तर अशा प्रकारे एकूण 200 गुणांची परीक्षा घेण्यात आली होती। तर आता जी अंतिम रिस्पॉन्स शीट प्रसिद्ध करण्यात आली आहे, तर यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता किमान 45% गुण म्हणजे 200 पैकी 90 गुण अपेक्षित आहेत। परंतु यामध्ये येथे नोटीस देण्यात आले आहे, पाहू शकता की प्रत्येक पेपरमध्ये, तर येथे दोन पेपर देण्यात आले होते। तर पहिला पेपर 120 गुणांचा मिक्समध्ये होता आणि 80 गुणांचा पेपर येथे होता। तर यामध्ये पाहू शकता की पेपर क्रमांक 1 आणि 2 एकाच वेळी घेण्यात आले होते। तर या एका पेपरमध्ये 45% गुण म्हणजेच 120 पैकी 45% गुण म्हणजे 54 गुण तुम्हाला असले पाहिजेत, आणि याचबरोबर 80 पैकी 45% गुण म्हणजेच 36 गुण तुम्हाला असणे आवश्यक आहे। अशा प्रकारे स्वतंत्र पासिंग या क्वेश्चन क्रमांक 1 आणि 2 नुसार देण्यात आलं आहे। तर अशा प्रकारे तुम्हाला गुण आहेत की नाही हे संपूर्ण पाहून घ्यायचं आहे। तर अशाच उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येईल। तर आता अंतिम रिस्पॉन्स शीट उपलब्ध करून देण्यात आले आहे, आणि त्यानंतर एकत्रित गुण यादी आणि त्यानंतरच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी यादी, अशा प्रकारे याद्या प्रसिद्ध करण्यात येतील। तर ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा।